नाही मिळवला होता, आज मिळवून द्या. त्याच्या पुढे कोर्टाच्या आता बघूया कशी होतं. काल जो इन्सिडेंट झाला बाजारात, त्याच्या घराकडे आमचे धर्म्या गावचे लोक सतत असतात आणि सदन नो हे वाईट शब्द ऍक्च्युली आम्ही झोपावचा बरेच नाही शब्द तो लोकांना दिता. लोक वाजायला लागले, त्याच्या तोंडावरचं लोक पळून आले. पण काल जे पद्धतीने त्यांनी रिॲक्शन दिले आणि एक जाणतो मनीस त्याच्या बापाच्या समान त्यांनी थापाण मारले. त्यांनी जे मग शिक्षण त्याचे आणि बापायन जे शिकयलं त्याला ते त्याच्यामध्ये आहेत हे ना, म्हणजे किती शब्द असो म्हाका येना, कारण त्यांनी शिक्षण मध्ये तू धुळीक मेळले. इव्हन फॅमिलीक सुद्धा त्यांनी मध्ये त्रासात घातले. कारण आयज न्हू अख्ख्या गोंयभर ही गोष्ट कळटली, शिकलेलो मनीस ऍडव्होकेट सुद्धा इतल्या थर्ड क्लास हेका वयता म्हणून. कारण एका जाणट्या म्हणजे हात दुखला बापय समान म्हणतात तो. बाकीचो विषय हे सदांच कुशाल नाकाले शब्द उलयत गाडयांक त्रास करी, एक जाणट्या मनशाचे बापूय समान वायट दिसवलं तेका. पण त्यांनी लायकी आपली दाखयली, शिक्षण कितें केल्लें पळय त्याची लायकी त्यांनी दाखयली.